नमस्कार, मधुशाच रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. तर आज आपण तीळ आणि शेंगदाण्याचे परफेक्ट प्रमाणामध्ये लाडू कसे बनवायचे ते या व्हिडिओमध्ये बघतोय. चिकट न होता एकदम दाणेदार असे लाडू इथं बनवून तयार झालेले आहेत आणि एक महिनाभर म्हटलं तरी सुद्धा आरामात हे लाडू टिकतील. तर इथं जे मी प्रमाण घेतले ते अगदी घरी उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये कोणतेही मार्केटमधले महागडे पदार्थ न वापरता आज आपण इथे लाडू बनवतोय. तर इथे मी घेतलेत 1 कप तीळ. कप किंवा वाटी तुम्ही जे तुमच्याकडे अवेलेबल असेल त्याच्याने मोजून तुम्ही हे प्रमाण घेऊ शकता. 1 कप शेंगदाणे घेतलेत. सगळं मेजरमेंट मी एकाच कपाने घेतलं आहे आणि त्याच 1 कपाने मी 1 कप गूळ घेतला आहे. हे तीळ तुम्हाला थोडेसे काळपट वाटत आहेत, पण हे गावरान तीळ आहेत त्यामुळे तसे दिसतात. जरी दिसायला थोडेसे वेगळे असले तर चवीला मात्र अप्रतिम लागतात हे तीळ. तर आता आपण सुरुवातीला तीळ भाजून घेतोय. गॅसवरती मी एक कढई ठेवली आहे आणि गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आणि सुरुवातीला आपण यामध्ये तीळ भाजून घ्यायचे. तीळ छान असे फुलेपर्यंत भाजून घ्यायचे आणि तीळ भाजताना कंटिन्यू त्याला ढवळत राहायचं, म्हणजे तीळ व्यवस्थित भाजले जातील आणि ते अजिबात करपणार सुद्धा नाहीत. तीळ छान असे तडतडू उडू लागले की समजायचं आपले तीळ छान असे भाजत आले. तीळ पूर्णपणे उडेपर्यंत आणि फुलेपर्यंत छान असे भाजून घ्यायचे, तेव्हाच लाडूला चवसुद्धा छान येते. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची. गॅसची फ्लेम हाय करून तीळ अजिबात भाजायची नाहीत, नाहीतर लाडूला असा एक वेगळाच करपट वास लागतो. हे बघा, तीळ छान असे उडत आहेत, म्हणजे आपले तीळ भाजत आलेले आहेत. याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे माझे काळे आणि पांढरे तीळ मिक्स आहेत, त्यामुळे समजत नाही आहे की तीळ व्यवस्थित भाजलेत की नाही. तरी पण तीळ तडतड उडले की समजायचं तीळ आपले व्यवस्थित भाजलेत. आणि तीळ भाजताना कंटिन्यू ढवळत राहायचं. तीळसुद्धा अगदी छान असे भाजून झालेत. आता आपण ते एका ताटामध्ये काढून घेऊया. आता हे भाजलेले तीळ आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे. तीळ थंड होत आहेत तोपर्यंत त्याच पॅनमध्ये आपण शेंगदाणे भाजून घेऊया. आता 1च कप मी शेंगदाणे घेतलेत. ज्या कपाने तीळ मोजले त्याच कपाने शेंगदाणे सुद्धा मोजून घेतलेत. आता शेंगदाणे सुद्धा अगदी मंद गॅसवरती छान असे खरपूस भाजून घ्यायचे, म्हणजे लाडूला चव छान येते. आता शेंगदाणे भाजल्यानंतर याचं फोलपाट वगैरे मी अजिबात काढणार नाही. सालीसकट शेंगदाणे आपण लाडूमध्ये घालणार आहोत, कारण सालीमध्ये सुद्धा खूप जास्त प्रमाणामध्ये प्रोटीनचं प्रमाण असतं. तरी बघा, शेंगदाणे सुद्धा भाजताना सतत ढवळत राहा, म्हणजे सगळीकडून अगदी व्यवस्थित भाजले जातील. हे बघा, शेंगदाणे सुद्धा आपले छान असे भाजत आलेत. पूर्णपणे भाजलेले नाही आहेत, पण छान असे त्याला छोटे छोटे काळे डाग पडलेत. शेंगदाणे सुद्धा छान असे फुलेपर्यंत भाजून घ्या. मस्तच. हे बघा, या कलरवरती शेंगदाणे सुद्धा छान भाजून झालेत. गॅस बंद करायचा आहे आणि शेंगदाणे सुद्धा आता आपण काढून घेऊया. आता तीळ आणि शेंगदाणे पूर्णपणे थंड करून घ्यायच्यात. गरम असताना अजिबात मिक्सरमधून फिरवायचं नाही, नाहीतर फार अशी त्याची बारीक पावडर होते. हे बघा, मी एकाच ताटामध्ये दोन्ही काढून घेतले. आता हे दोन्ही मिश्रण छान असं व्यवस्थित आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. मिश्रण थंड झाले. तुम्ही एकदा हात लावून चेक करू शकता की ते पूर्णपणे थंड झाले की नाही. पूर्ण थंड झाल्यानंतरच हे जे साहित्य आहे ते मिक्सरमधून आपल्याला जाडसर असं बारीक करून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी शेंगदाणे बारीक करून घेते. फार अशी बारीक पूड करायची नाही. तुम्ही मिक्सरचं बटन पल्स मोडवरती फिरवून सुद्धा करू शकता, किंवा मिक्सर चालू बंद करून सुद्धा हे मिश्रण जाडसर असं वाटून घेऊ शकता. तुमच्याकडे जर खलबत्ता वगैरे असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही वाटू शकता. खूप छान बारीक होतं. हे बघा, जाडसर असे शेंगदाणे मी मिक्सरमधून बारीक कुटून घेतलेत. सेम पद्धतीने तीळसुद्धा असे जाडसर कुटून घ्यायचेत. फार अशी बारीक पावडर करायची नाही. त्यामध्ये तीळ अख्खे तीळ राहिले पाहिजेत, म्हणजे ते खाताना दाताखाली आले की त्याचे क्रंचसुद्धा खूप छान लागतात. हे बघा, तीळसुद्धा ओबडधोबड असे बारीक करून झालेले आहेत. आता 1 कप तीळ आणि 1 कप शेंगदाणे होते, त्यासाठी मी ते 1 कप काळा गूळ वापरते. तो गूळ मी चिरून घेतला आहे आणि चिरून घेतलेला गूळ आता यामध्ये आपण घालायचा आहे. 1 कप तीळ आणि 1 कप शेंगदाण्यासाठी 1 कप गूळ पुरेसा होतो. अगदी परफेक्ट प्रमाण आहे. यामध्ये खूप छान आणि गोड असे लाडू आपले तयार होतात. वेलची पूड यामध्येच घालून घेतली मी. हे मिश्रण हाताने छान असं चुरून व्यवस्थित मिक्स करून घ्या. शक्यतो चमच्याने मिक्स करण्यापेक्षा हाताने मिक्स करा, म्हणजे थोड्याफार लहान मोठ्या गुळाच्या जर गुठळ्या असतील तर त्या व्यवस्थित मोडल्या जातात. बघा, मिश्रण छान असं मिक्स करून झालं आहे. तरी पण हे मिश्रण अजून कोरडं आहे, त्यामुळे मिश्रण परत एकदा आपण मिक्सरला बारीक करून घेऊया.
आता हे मिश्रण मिक्सरमधून बारीक करताना सुद्धा चालू बंद मिक्सर करून मगच बारीक करायचं आहे. एकदम एकसारखं फिरवायचं नाही. हे बघा मिश्रण मी अगदी 1-2 वेळाच फिरवून घेतले आणि थोडंसं ओलसर सुद्धा झालं आहे. आता हे लाडू बनवताना आपण यामध्ये तुपाचा अजिबात वापर करणार नाही आहोत. आता हे मिश्रण थोडंसं ओलसर झाले अशा पद्धतीने मी सगळं मिश्रण मिक्सरला फिरवून घेतले आणि आता आपण याचे लगेचच लाडू वळून घेऊया. खूप वेळ जर तुम्ही असंच ठेवलं तर हे मिश्रण कोरडं होतं आणि लाडू वळायला फार असं जमत नाही. तर यामध्ये 1 चमचा घ्यायचा आणि त्याच्या साहाय्याने मिश्रण मोजून घ्या, म्हणजे अगदी सगळे लाडू एकसारखे वळले जातात. आणि तीळ आणि शेंगदाण्याचे लाडू बनवताना फार असे मोठे लाडू बनवायचे नाहीत. अगदी छोटे छोटे लाडू बनवायचे, म्हणजे तो वेस्टही जात नाही आणि लहान मुलंसुद्धा अगदी आवडीने खातील. हे बघा अगदी सहज लाडू वळला जातोय. एकदम मस्त गोल गरगरीत लाडू आपला तयार झालाय. आणि चमच्याच्या साहाय्याने जर तुम्ही मिश्रण घेताय तर अगदी सगळे लाडू एकसारखे सुद्धा बनतात. जसं लाडू बनवत जाल तसं थोडं थोडं राहिलं की मिश्रण थोडंसं कोरडं होत जाईल. तुम्हाला जर ते फारच कोरडं वाटत असेल तर तुम्ही एखादा चमचा तूप यामध्ये ॲड करू शकता. पण मला तर नाही वाटत की तूप ॲड करावं लागेल. आहे असे सुद्धा अगदी छान असे लाडू आपले बनवून तयार होतात. हे बघा अशा पद्धतीने मी सगळे लाडू बनवून घेतलेत. आता या 1-1 वाटीच्या प्रमाणामध्ये जवळजवळ माझे इथे 23 ते 24 या सेम छोट्या छोट्या आकाराचे लाडू बनवून तयार झालेत. आणि तुम्ही बघू शकता एकूण एक लाडू एकदम मस्त आणि गोल गरगरीत झाला आहे. मी तुम्हाला एक लाडू इथं तोडून दाखवते. हे बघा किती मस्त आणि दाणेदार लाडू आपला तयार झाला आहे. अजिबात चिकट झालेला नाही आहे आणि मऊसूतसुद्धा लाडू तयार झाला आहे. यामध्ये आपण तूप वगैरे वापरलेलं नाही आहे. अगदी महिनाभर म्हटलं तरीसुद्धा तुम्ही हे लाडू आरामात ठेवू शकता. लहान मुलांना खाण्यासाठी किंवा मोठ्या घरातील माणसांना खाण्यासाठी एकदम पौष्टिक आणि थंडीच्या दिवसासाठी उष्ण असं काहीतरी तीळ आणि शेंगदाण्याचे लाडू आपले बनवून तयार झालेत. तुम्हीसुद्धा या हिवाळ्यामध्ये ही रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा आणि कशी झाली हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुम्हाला जर अशा छान छान रेसिपीज पाहायच्या असतील तर मधुशाज रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर.